विशेष हो ना त्या साईडने म्हातारा आहे होते बघितलं टायगर आता बघ पाणी पिणार तो दिशेश हो ना मोठा आहे दिशा बघ आता पाणी पितो बघ तो पाणी पितो आणि मम्मी कुठे तिको का के भूषा करतो तो अबे तो भूषा करतो किती थंडी लागते थंडी लागते तो पाणी पितो मम्मा अंघोळ नाही करत पाणी पिते का भाई पाणी पिते ना अरे का केली आता नाही उठणार तो जाऊ दे आता तो आंघोळ करण्यासाठी